गोट्यातून येणारा आवाज आणि जे दिसलं ते आयुष्यात क्वचितच पाहायला मिळतं। ही घटना आहे शिराळा तालुक्यातील चरण गावातील। सकाळचे 8 वाजले होते। दिलावर करीम नाईकुड यांचा मुलगा आदिल गोट्यात पाणी द्यायला गेला तेव्हा दिसलं मशीन गोंडस देखण्याला जन्म दिला होता, एक छोटंसं रेडकू। पण थांबा, गोट्यातून अजूनही आवाज येत होता। तो मागे कोपऱ्यात पाहतो तर दुसरं रेडकू, त्याला जोरात धक्का बसतो। तो धावत वडिलांकडे जातो, पण वडील म्हणतात असं शक्य नाही, तू चुकीचं पाहिलं असेल। दोघंही गोट्यात जातात आणि समोर दिसतं म्हैस दोन्ही बछड्यांना प्रेमानं चाटत होती। पशुवैद्यकीय डॉक्टर मुसामुल्ला म्हणाले, ही घटना नैसर्गिक आहे पण अत्यंत दुर्मिळ। फक्त 0.1% ते 0.5% प्रकरणात अशी जन्म प्रक्रिया घडते। आणि विशेष म्हणजे दोन्हीही फिमेल बछड्या। गावात तोबा गर्दी, निसर्गाचा चमत्कार की नशिबाचा खेळ? तुमचं मत काय? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा।